आजची आपली समर स्पेशल रुचकर मेजवानी आहे फणसाची भाजी। तेल गरम करूया। साधारण 2 चमचे घ्यायचे। तेल तापले, आपण राई घेऊया। साधारण अर्धा चमचा राई, कढीपत्त्याची 10 ते 12 पानं, आलं लसूण क्रश घेतोय आपण 1 टेबलस्पून, मिक्स करून घ्यायचं। त्यानंतर आपण इथे वाटण घेतलेलं आहे। साधारण एक मोठा कांदा घेतलाय, 8 ते 10 टेबलस्पून खोबरं किसलेलं घेतले आणि थोडासा गरम मसाला घेतला आणि ते आपण वाटून घेतले। आता आपण ह्याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ हातानेच आपण घालतोय। आता आपण इकडे फणस कापून ठेवले तो घेऊया। भाजीचा फणस घेतला आपण आणि फणस कापल्यावर नेहमी तो पाण्यात भिजत ठेवावा। कोथिंबीर आणि आपण ह्याच्यात पाणी घालणार आहोत। एकदम रस्सा भाजी पण नाही, थोडीशी मधली होणार आहे आणि आता व्यवस्थित मिक्स करून घेऊया। आता आपण ह्याच्यात मिक्स मसाला घालूया। साधारण 1 टेबलस्पून घ्यायचे आणि हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे। आता आपण ह्याच्यावर झाकण देऊया आणि एक 5 ते 10 मिनिटं शिजवून देऊया। बघूया आपण फणसाची भाजी तयार आहे का, शिजली आहे का बघूया। शिजली आहे। आता आपण गॅस बंद करूया आणि छानशा प्लेटमध्ये त्याला काढून घेऊया। कोथिंबीर घालूया थोडीशी। फणसाची भाजी, त्यासोबत भाकरी किंवा वाफाळलेला भात आणि लोणचं, मग काय खूपच छान। अशाच काही छान छान समर स्पेशल रेसिपीज तुम्हाला बघायच्या असतील तर सबस्क्राईब करा रुचकर मेजवानीला।